जय श्रीराम गोसंवर्धन केंद्र वाळपय आमची दर वर्सा हांगासर गोपाळ कृष्ण जन्माष्टमी साजरी करतात। काल राती हांगासर पाळणा जाले भगवंताचो आनी थंय जन्माष्टमी साजरी जाली। हांगासले वाड्या वयली सगळी महिला आनी आमच्या आराधनी जोशी यांच्या मार्गदर्शनाखाली थंयसर मागीर प्रवचन जाले आणि विधिवत पूजा जाली। त्याप्रमाणे आज आम्ही हांगासर दही हंडा गोपाळ काला साजरो जाता। आज डॉक्टर के.बी. हेडगेवारचे सगळे शाळाचे भुरगे टीचर्स आणि पॅरंट्स हांगा येयल्ले आसा आणि इतर गोप्रेमी हांगा सहभागी जातात। मोठ्या उत्साहान हो कार्यक्रम दर वर्सा आमी गेली 14 वर्सां हांगा गोशाळेत हो कार्यक्रम जातात। गोपाळ काला होतोय आणि त्यासाठी सर्व मुलं कृष्ण व राधा यांच्या वेशात सजून आलेली आहेत। सर्व अगदी उत्साहात आहेत आणि असे अनेक कार्यक्रम जे आपल्या हिंदू संस्कृतीचं दर्शन घडवणारे आहेत। तसेच राष्ट्रीय सण आपल्या हेडगेवार शाळेत साजरे केले जातात। जशी आषाढी एकादशी झाली, 14 ऑगस्ट दिवशी आम्ही अखंड भारत दिन साजरा केला। त्याचप्रमाणे आज इथं गोकुळाष्टमी च्या निमित्तानं गोपाळ काला साजरा होतोय।